चिमलाकार गुढीपाडवो व्हडा उमेदीन मनयतात। वर्सावळी प्रमाण अदूय चिचेकर नाट्य समाजान पारंपारीक पद्धतीन चिमला पाडवो मनयलो। 2 ते 4 एप्रिल मजगतीक श्रीकृष्ण देवाचे पालखेंतल्यान गावांतल्यान मिरवणूक काडली। 3 दर्जेदार अशे नाटकांचेय सादरीकरण जाले। प्रेक्षकांनी ताजो मनासावन आस्वाद घेतलो। चिमलाच्या श्रीकृष्ण मंदिरात मंगळारा सांजे सत्यनारायण जातलो। त्या उपरांत देवाच्या आंगावयल्यान फळांची पावणी जातली। पाडव्या कडेन 4 दीस भावीक भक्तांनी पालखे बरोबर भोवन देवाचो कृपा आशीर्वाद घेतलो। चिंबलकारांक कौल दिवन चिंबलाच्या देवळांत पालखी परत हाडल्या उपरांत श्रीकृष्ण देवळांत विराजमान जालो। पाडव्या निमतान शेनवारच्यान चिंचेकर नाट्य समाजान सुरबूस अशा नाटकांची लोकांक खावड दिली। शेनवारा सविता दामोदर परांजपे, आयतरा रिटर्न तिकीट, जाल्यार सोमारा लेकरू उदंड झाली ही दर्जेदार नाटकां सादर जाली। कुशळ दिग्दर्शन, कलाकारांचो मनभुलोवणो अभिनय आनी प्रभावी तांत्रीक गजालीक लागून तिनूय नाटकांनी पळोवप्यांच्या मनार मोनेळ घालो। पळोवया तिनूय नाटकांतले कांय देखावे। शक्यता नाही, प्रेरणाच आहे। ही दुर्बल होत चालली आहे चूक ती अजून चुरू बोलते। दिवस सुद्धा विद्यापूर्वी मोठा होतो, त्याचप्रमाणे ह्याच्या जिभेचं झालंय। मला 100% खात्री आहे की मी या रोग्यास संपूर्ण बरा करू शकेन। यांना कसल्या तरी प्रसूती देशा होत आहे, तेव्हा याचं हात आणि सुई पण कर, लवकर घेऊन जा। खिशात मस्तकाच्या खिशात, केसांच्या कप्प्यात, कपडे जगा नसल्यास कवटी उघडून बघा, कदाचित उलटा सुलटा झाला असण्याची शक्यता आहे। अशोकचा काही दोष नाही, एवढा लक्षात ठेव। तुला त्रास आहे, कुठे आहे? तुला कोणी बोलायला सांगितलंय? मला माझ्या प्रश्नाचे उत्तर हवंय। कुठला प्रश्न? ती मला त्रास देते म्हणजे नेमकं काय करते? आज ती तुझ्या भावाची आहे। ती माझ्या भावाचे म्हणजे तुला येते आणि मग तू थांबायला राहत नाही। सविता दामोदर परांजपे। गोवा 365 खातीर चिमलाच्यान जवाहर बर्वे।